तर स्वीट फॅमिली चालली आहात मासे हाणायला वेळेवर। नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये। तर स्वीट फॅमिली चालली आहात मासे हाणायला वेळेवर। म्हणजे आपण मुंबईला जातो मार्केट मध्ये, तर आम्ही डायरेक्ट बोटी येतात, तर त्या बोटींमधून मासे घेऊन येणार आज खायला बघ स्पेशल। तर चला आमच्या सोबत वेळेवर, हे वेळेवर वेळेत चला, नाहीतर परत मासे जातील। चला लवकर, बोटी जातील नाही तर। लेट्स गो। लेफ्ट राईट लेफ्ट राईट। तर फायनली आम्ही बोटीजवळ आलो आहे, पण ती एक बोट येते आहे तिकडून, पाण्यामध्ये आहे। वारा भरपूर लागल्यामुळे बोटी गेल्या नाही जास्त, मासे पकडायला कमीच गेल्या। तर आता बघूया काय मासे आहेत ते, किती मासे भेटले आहेत ते सर्व आता या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत तुम्हाला। हे बाई, हे पण एक बोट काढतात वर, ह्याच्यात मासे आहेत का बघूया। हे ह्याच्यात बघूया ना मासे आहेत का, मासे भेटले की नाही काय समजत नाही। कुठे आहेत मासे, हे बघ, हा ह्याच्यात आहे बघ मासे। कमी भेटले वाटतं मासे, बळा वाटतं। मासे भेटले की नाही आज? जास्त नाही भेटले, काय भेटला जास्त? बळे आहेत काय? बळे आणि काय? बळे आणि बांगडे सौंदाळे भेटले। हे फायनली बोटी वर काढतायत हे आता। सर्वजण आता जाळी साफ करतात, मासे भेटलेले काढतात। हे बघा, हे मासे आहेत, जाळी तर भेटलेले आहेत आणि बोटी येतात अजून समुद्रावर। हे बघा, हे बघ बोटी येतात। हे चल भावीजी, या बोटी बघू, बोटी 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 पण कसे काढतात। लय मोठं टास्कच आहे हे बोट। ओ बापरे, लय मोठा लाट आला। आणि एक बोट आता वर काढतात हे, आणि हे पण एक बोट इली, भरपूर बोटी आल्या माशा घेऊन। ही एक आहे, हे मागे एक आहे, आणि हे अजून 3 येत आहे। 1 2 3, मागे पण एक आहे, 4। भरपूर बोटी आता येत आहेत। खूपच मोठा समुद्र किनारा आहे आणि बोटी पण भरपूर आल्यात आज। हे बघा, सर्व यामाचं इंजन आहे वाटतं, आणि भावीजी या सर्व बोटी बघतायत काढतात कसे ते। तर परत एक बोट आली आहे, खूपच भारी वाटतं सर्व बघून। हा खूपच ऍक्टिव्ह आहे लियांश, लियांश ना
मग मला कसं नाव कळालं? पोरं बिंदास खेळतात पाण्यात. भरपूर बांगडे भेटले. बांगडे येतात ना? रात्री किती वाजता गेला होता? पहाटे 4 वाजता गेलास आणि आता 9 वाजता येलास. आणि हे सर्व मासे लागले, बांगडे लागले जाळ्यात. आणि जाळ्यात हे बांगडे भेटले, जास्त बांगडे. आणि हे कसले आहेत? हे कसले मासे आहेत? खुबा. आवरलो नाही मी आता साफ करून बघतोय बांगडे, ताजे फडफडीत बांगडे. अरे बघ पप्पाने काढले बघ. तर मित्रांनो 3 बांगडे साफ केलंय मी. आता आम्ही जातो पुढे. चला. इकडे बोटी आले सर्व आणि इकडे सर्व लिलाव चालू आहे. लगेच ताबडतोब झाले पण लिलाव वाटत. अरे बघा 500 रुपये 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 500 रुपये. व्हिडिओ पाठवू नको म्हणून सांगतात. 500 रुपये 500 रुपयात किती बांगडे आहेत ते बघ. हे बघ होय ना 500 एवढे फिश ताजे फडफडीत. मग हे परत चालू आहे लिलाव. 300 रुपयात चालू आहेत बांगड्यांचा लिलाव. साडेतीनशे रुपये घातल्या मग 300 पण 400 रुपये 400 ताजे फडफडीत 400 रुपये 400 400 400 रुपये 410 420 420 या अजून घेतल्या 420 केल्या नाही 430 430 असं महाग असतं मग आणि तुमका काही मना घ्यायचं ना 440 10 रुपयानं वाढवतात. 440 440 50 हिने 50 10 रुपये वाढवल्या हिने. 60 ते न्यूज काही वरून देतात. नाही नाही 470 470 80 80 280 90 500 रुपये 500 ही बाई हिले वाढवतात 10 रुपये. रेट हाय करून ठेवलेला. 300 रुपयावरून 510 वर इला आता गेला. 510 का घेतला ना बा. ही जिंकली. शाबाश. हिला मिळाले मासे भावी. 510 घेतले हिने. तर मित्रांनो लिलाव पण चालू आहे आणि आता लिलाव पण बघितला. आता आम्ही जातोय घरी कारण आपल्याला जायचा मार्केटला. चला चला लवकर भावीजी या.
अरे ते आपले नाही ते माझे. अरे काय हे लय हे काय बोली लावल्या नव्हती पण शेवटी वाढवून ठेवल्या आणि पैसे 300 वरसून 500 वर नेऊन ठेवल्या. हा बघ हाय लाव आता घे लाव सांगे 200 सुरुवात कर. 200 रुपये 200 बघितलं 200 सुरुवात केल्या 250 डायरेक्ट 310 320 जाऊया भावी काय बघणार आहे कितीला जाणार फिश ते 360 म्हणजे 360. हा नाही नाही हे सर्व फिश 360 गेले 360 का गेले 360 कोण बोलला होता. हा ही बघ ही का मिळाले 360 360 का लागली. बोली कमी लागली असं नाही वाटत काय बरोबर आहे तेव्हा 500. हे चला बोली लय झाली बघून आता हे पण बोली लावता. हे जास्त मासे आहेत वाटतं आहे. हे बोलीच लागत राहता आहे. हे चला तुम्ही बघत राहशाल आहे बोली. फायनली आम्ही फिश घेऊन आलो. ह्यांना उठत नाहीत. कितके आणलास बघ ना बांगडे आणले. ये इकडे दाखवतो तुला काय काय आणलं ते. आम्ही म्हणजे वाटलं का तुला बसा लिलाव लिलाव 100 रुपये 100 रुपये. हे बांगडे घेतले आम्ही. हे सर्व 200 रुपयाचे. एवढे बांगडे किती आहे 2 3 4 5 6 7 8 बांगडे आणि 4 कुर्ले चौगांका. हे बघ कलरफुल अगदी. हे बघ जिवंत आहेत अक्षरशः ताजे फडफडीत. आणि भावी जियालाने मला 3 कोलंबी दिली फ्री मध्ये. आम्ही त्यांचा व्हिडिओ बनवला म्हणून. किती रुपये घाललंस 200 रुपयाचा सर्व. बघा किती ते 200 रुपयाचे. 7 बांगडे 4 क्रॅप खेकडे 4 आणि तिघांका आमका फ्री. आणि आमका तिघांका 3 चिंगळा फ्री दिल्या. हे बघ बघ केवढी मोठी आहेत ती. ये जुली ये बाबू ये खायता जुले तुमचं जुली ये धर ना. खायत नाही तर सुंगून नेणार आहे. हा माझं हे मी खाणार हे तुला नव्हे हे भावीला दे. बघा केवढी आहेत ते. तर मित्रांनो आता आम्ही गेलो समुद्रावर. हे पण बघितलं बोटी आलेल्या बघितले. मी साफ पण केले माहिती आहे ना. बांगडे काढले पण आणि लिलाव पण बघितला. आणि फायनली 200 रुपये एवढे सारे मासे आम्ही घेऊन आलो. आता आमच्या व्हिडिओचा इकडे एंड करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र बाय. यावा कोकण आपलाच असा. मासे खावा कुर्ले खावा बांगडे खावा आणि आमचा व्हिडिओ लाईक करा. बाय.